सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार असून यासाठी जिल्हा निवडणूक प्रशासन आणि पोलीस प्रशासन पूर्णतः सज्ज झाले आहे। जिल्ह्यातील 810 मतदान केंद्रांवर सकाळपासून मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी सुमारे 9000 अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत। या निवडणुकीसाठी जिल्ह्यातील एकूण 5,61,105 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत। यामध्ये महिला, पुरुष आणि तरुण मतदारांचा मोठ्या प्रमाणात सहभाग अपेक्षित आहे। मतदारांनी निर्भयपणे व उत्साहात मतदान करावे असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे। या निवडणुकीत जिल्हा परिषदेसाठी 50 जागा आणि पंचायत समितीसाठी 100 जागा अशा एकूण 150 जागांसाठी निवडणूक होत आहे। त्यापैकी 25 जागांवर उमेदवार बिनविरोध निवडून आले असल्यामुळे आता उर्वरित 125 जागांसाठी उद्या प्रत्यक्ष मतदान होणार आहे। त्यामुळे अनेक मतदारसंघांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे। मतदान प्रक्रिया शांततेत आणि पारदर्शक पद्धतीने पार पडावी यासाठी जिल्हा प्रशासनाने सर्व आवश्यक तयारी पूर्ण केली आहे। मतदान केंद्रांवर पुरेसा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून संवेदनशील ठिकाणी विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे। आचारसंहितेचे पालन व्हावे, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून गस्त आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यात आल्या आहेत।